तरुणांच्या मनात नवचैतन्य निर्माण करणाऱ्या चौथ्या दिवशीच्या दुर्गामाता दौडला आज उत्साहात सुरुवात झाली. टिळकवाडी येथील शिवाजी कॉलनी येथून दौडला प्रारंभ झाला. टिळकवाडी पोलीस स्थानकाचे निरीक्षक विनायक बडिगेर यांनी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन केले. त्यांच्याच हस्ते ध्वज चढवून आरती करण्यात आली. यानंतर प्रत्यक्षात दौडला सुरुवात झाली. आरपीडी चौक मार्गे अनगोड येथे दौड दाखल झाली. ठिकठिकाणी महिला दौडच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. कोरोनामुळे सर्व सण उत्सवांप्रमाणेच दौडवरही निर्बंध आले आहेत. तरीही परंपरा जपण्यासाठी निवडक धारकरी दौडमध्ये सहभागी होत आहेत, असे बेळगावमध्ये दौड सुरू झाल्यापासून सहभागी होणारे विलास लाड यांनी स्पष्ट केले. दौडीमध्ये सहभागी झाल्यानंतर आमच्यामध्ये आमूलाग्र असं बदल घडून आलेले आहेत. शिस्त किंवा शिवाजी महाराजांचे जे गुण आहेत ते आपल्यामध्ये आमच्या अंगामध्ये भिनलेले आहेत. तसेच यावर्षी कोरोनाच्या महामारीमुळे आम्हाला या दौडीमध्ये सहभागी होता होत येत नाही. फक्त 6 जणच या दौडीमध्ये सहभागी होत आहेत. तसेच शिवप्रतिष्ठाननं या मला या दौडीमध्ये अनाऊन्स करायचं आणि महाआरती ही आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, ती आम्ही यशस्वीपणे पार पाडत आहोत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून हिंदू समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न केला जात आहे. ही संघटना सामाजिक कार्यातही तितक्याच हिरीरीने भाग घेत असल्याचे गजानन पवार यांनी सांगितले. समाजाला एकत्र करण्यासाठी, सर्व हिंदू बांधवांना एकत्र करण्यासाठी दुर्गामाता दौड ही आयोजित केलेली आहे. कोरोनाच्या महामारीमुळे जे संकट आलेलं आहे त्यासाठी आम्ही मोहिमेमध्ये जे शिवप्रभू दौडीमध्ये जे प्रथम क्रमांकात ह्या चार गेल्या 7-8 वर्षामध्ये जे नंबर घेतलेले आहेत ह्यांनाच आम्ही याच्यात सहभागी करून त्या युवकांनाच आम्ही ह्याच्यात ध्वजाचा मान आणि शस्त्र हे सर्व घेऊन त्यांच्यामार्फतच शिवप्रभू दौड करण्यात येत आहे. अनगोड येथील लक्ष्मी मंदिरात प्रेरणा मंत्राने सांगता झाली. वाहतूक विभागाचे एसीपी शरणाप्पा यांच्या हस्ते ध्वज उतरविण्यात आला. सबस्क्राइब करा तरुण भारत न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.